हॅलो फ्रेंड्स, आपण EMI च्या प्रीवियस व्हिडिओमध्ये ऑसिलोस्कोप, फंक्शन जनरेटर अँड स्पेक्ट्रम ॲनालायझर हा चॅप्टर स्टार्ट केला होता. त्यामध्ये आपण CRT, कॅथोड रे ट्यूब, CRO, कॅथोड रे ऑसिलोस्कोप, व्हर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट अँड हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर्स यांचा डिटेलमध्ये स्टडी केला होता. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण ऑसिलोस्कोप, फंक्शन जनरेटर अँड स्पेक्ट्रम ॲनालायझर पार्ट 2 म्हणजे त्याच्या पुढच्या पार्टचा स्टडी करणार आहोत. पहिला पाहूयात कंटेंट्स ऑफ दिस PPT. फर्स्ट, नीड ऑफ डिले लाईन, त्यामध्ये असणारा डायग्राम ऑपरेशन, ॲप्लिकेशन्स ऑफ CRO, स्वीप ऑर टाईम बेस जनरेटर, त्यानंतर असेल त्याची डायग्राम ऑपरेशन, आउटपुट वेवफॉर्म्स. नेक्स्ट असेल ड्युअल ट्रेस ऑसिलोस्कोप, विच इज इम्पॉर्टंट पॉईंट, डायग्रॅम ऑपरेशन, आउटपुट वेवफॉर्म. नेक्स्ट ड्युअल बीम CRO, डिजिटल स्टोरेज ऑसिलोस्कोप दॅट इज DSO, फंक्शन जनरेटर अँड स्पेक्ट्रम ॲनालायझर. ह्या सगळ्यांचे आपण डायग्रॅम, ऑपरेशन, फीचर्स, ॲप्लिकेशन्स स्टडी करणार आहोत, जे की खूप इम्पॉर्टंट आहेत. आता वन बाय वन ह्या पॉईंटचा आपण स्टडी करूयात. फर्स्ट पॉइंट आहे नीड ऑफ डिले लाईन. तर ह्या स्लाइडमध्ये तुम्ही डिले लाईनची डायग्राम बघू शकता. नेक्स्ट त्याचं ऑपरेशन स्टडी करूया आपण. द पर्पज ऑफ डिले लाईन इज टू डिले द व्हर्टिकल सिग्नल इनफ टू कीप इट फ्रॉम रिचिंग द CRT डिफ्लेक्शन प्लेट्स. बिफोर द हॉरिझॉन्टल स्वीप सर्किट्स आर रनिंग, द डिले इज क्रिएटेड इन सर्किट्स दॅट स्विच शेप ऑर जनरेटर. इन अबव फिगर वी सी दॅट द हॉरिझॉन्टल सिग्नल इज इनिशिएटेड बाय अ पोर्शन ऑफ द आउटपुट सिग्नल अप्लाइड टू द व्हर्टिकल प्लेट्स ऑफ द CRT. इन हॉरिझॉन्टल चॅनल द सिग्नल प्रोसेसिंग कन्सिस्ट ऑफ जनरेटिंग अँड शेपिंग अ ट्रिगर पल्स दॅट विल स्टार्ट द स्वीप जनरेटर, द आउटपुट ऑफ विच इज फेड टू द हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर अँड टू द हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन प्लेट्स. दिस इज द फंक्शन ऑफ डिले लाईन सर्किट. तर आपण डिले लाईन सर्किटचं ऑपरेशन शॉर्टमध्ये स्टडी करूयात डायग्रॅमवरून. तर फर्स्ट आपण इनपुट सिग्नल दिलेला आहे प्री ॲम्प्लिफायरला. प्री ॲम्प्लिफायर काय करणार? प्री ॲम्प्लिफायरचं फंक्शन आहे टू रिड्यूस द ॲम्प्लिट्यूड ऑफ सिग्नल. जो आपण इनपुट सिग्नल देणार आहोत त्याचा ॲम्प्लिट्यूड तो काय करणार? रिड्यूस करणार. त्यानंतर मेन ॲम्प्लिफायर यूज केलेला आहे तो काय करणार? वीक सिग्नलची स्ट्रेंथ इन्क्रीज करणार. त्यानंतर डिले लाईन दिलेला आहे अँड डिले टाईम पण दिलेला आहे 200 नॅनोसेकंड दिलेला आहे त्यांनी. तर डिले म्हणजे काय? तर ऑपरेशन परफॉर्म करण्यासाठी थोडा वेळ दिला जातो, मध्ये डिले दिला जातो, पॉज दिला जातो, त्याला डिले म्हणतात. तर डिले टाईम आहे TD इज इक्वल टू 200 नॅनोसेकंड त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर स्वीप जनरेटर आहे. स्वीप जनरेटर काय करणार? तो सॉटूथ व्होल्टेज प्रोड्यूस करणार आणि त्याच्यापुढे ट्रिगर पीक ऑफ पॉईंट आहे तो काय करणार? तो कशासाठी यूज केलेला आहे? टू स्टार्ट द स्वीप जनरेटर. स्वीप जनरेटरला स्टार्ट करण्यासाठी ट्रिगर पीक ऑफ यूज केलेला आहे. स्वीप जनरेटर सॉटूथ व्होल्टेज प्रोड्यूस करणार आणि ते सगळं देणार आपण CRT. CRT स्क्रीन दिसते तुम्हाला तिकडे. त्या CRT स्क्रीनला त्यात व्हर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट्स असतील आणि हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन प्लेट्स असतील, त्याच्या थ्रू सिग्नल इथे डिस्प्ले होणार. दिस इज द ऑपरेशन ऑफ डिले लाईन. नेक्स्ट पॉईंट आहे ॲप्लिकेशन्स ऑफ CRO. आपण CROचा प्रिव्हियस व्हिडिओमध्ये स्टडी केला होता. CRO मीन्स कॅथोड रे ऑसिलोस्कोप. त्याच्या ॲप्लिकेशन्स आपण बघूयात. ट्रेसिंग द वेवफॉर्म्स, डिटर्मिनेशन ऑफ ॲम्प्लिट्यूड ऑफ व्हेरिएबल क्वांटिटी, मेजरमेंट ऑफ फेज अँड फ्रिक्वेन्सी, मेजरमेंट ऑफ इंडक्टन्स अँड कपॅसिटन्स, इन टेलिव्हिजन, इन रडार,
फॉर इंजिन प्रेशर एनालिसिस, फॉर स्टडीइंग द हार्ट बीट्स, टू चेक फॉल्टी कंपोनेंट्स इन वेरियस सर्किट्स, फॉर ट्रेसिंग ट्रांजिस्टर कर्व्स, असे भरपूर ॲप्लिकेशन्स आहेत CRO चे वेवफॉर्म ट्रेस करण्यासाठी, म्हणजेच वेवफॉर्म पाहण्यासाठी, अम्प्लिट्यूड मेजर करण्यासाठी, फ्रिक्वेन्सी फेज मेजर करण्यासाठी, इंडक्टन्स किंवा कपॅसिटन्स मेजर करण्यासाठी, किंवा इन टेलिव्हिजनमध्ये सुद्धा आपण CRO, म्हणजे आधी जे जुने टेलिव्हिजन यूज व्हायचे त्यामध्ये CRO चा यूज व्हायचा. त्यानंतर रडार सिस्टीममध्ये सुद्धा CRO चा यूज होतो, टू ट्रेस द पॉइंट ऑर ट्रेस समथिंग व्हॅल्यू. नंतर स्टडींग द हार्ट बीट्स, आपण हॉस्पिटलमध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा पाहतो की तिथे हार्टबीट स्टडी करण्यासाठी एक स्क्रीन असते छोटी, ती स्क्रीन म्हणजे CROच असतो तो, त्यामध्ये हार्टबीट्स चेक केल्या जातात, म्हणजे त्या वेव्ज येतात त्या CRO वरतीच येतात. फॉर ट्रेसिंग ट्रान्झिस्टर कर्व्स, ट्रान्झिस्टरचे वेवफॉर्म्स असतील ते ट्रेस करण्यासाठी, असे भरपूर ॲप्लिकेशन्स आहेत CROचे. नेक्स्ट पॉइंट आहे स्वीप ऑर टाइम बेस्ड जनरेटर. ह्या स्लाइडमध्ये तुम्ही स्वीप ऑर टाइम बेस्ड जनरेटरची डायग्राम पाहू शकता. नेक्स्ट आहे ऑपरेशन ऑफ टाइम बेस्ड जनरेटर. अ कंटिन्युअस स्वीप CRO यूजिंग अ UJT as a time based generator is shown in above figure. The UJT is used to produce the sweep. When the power is first applied, the UJT is off and the CT charges exponentially through RT. The UJT emitter voltage VE rises toward VBB, and when VE reaches the peak voltage VP as shown in figure, the emitter to base B1 diode becomes forward biased and the UJT triggers on. This provides a low resistance discharge path and the capacitor discharges rapidly. The emitter voltage VE reaches the minimum value rapidly and the UJT goes off. The capacitor recharges and the cycle repeats. Diagram varun apan tyacha study pahuya. हा काय आहे तर कंटिन्यूअस स्वीप CRO यूजिंग UJT टाइम बेस्ड जनरेटर आहे. UJT यूज केलेला आहे, यामध्ये एक कपॅसिटर यूज केलेला आहे, तीन रजिस्टर आहेत, एक व्हेरिएबल आणि एक दोन रजिस्टर्स यूज केलेले आहेत. पॉवर सप्लाय दिलेला आहे VBB. तर आपण त्याचं वर्किंग पाहूयात. आता ह्या डायग्राममध्ये UJT कशासाठी यूज केलेला आहे, तर स्वीप व्होल्टेज जनरेट करण्यासाठी. आता फर्स्ट जेव्हा आपण VBB थ्रू पॉवर जेव्हा अप्लाय करू या सर्किटला, तेव्हा फर्स्ट UJT काय असणार आहे, टर्न ऑफ असणार आहे, पण कपॅसिटर आहे जो CT कपॅसिटर आहे तो चार्जेस होणार RT थ्रू, जो व्हेरिएबल रेजिस्टर आहे RT त्याच्या थ्रू कपॅसिटर CT चार्ज होणार, बिकॉज फर्स्ट जेव्हा पॉवर अप्लाय करणार तेव्हा UJT टर्न ऑफ असणार. आणि त्यामुळे काय होणार, CT चार्ज झाल्यामुळे काय होणार, जे UJT इमिटर व्होल्टेज आहे VE ते इन्क्रीज होणार टुवर्ड्स VBB, बेस व्होल्टेजच्या थ्रू ते VE काय होणार, इमिटर व्होल्टेज इन्क्रीज होणार आणि तो पीक व्होल्टेजला रीच होणार, दॅट इज VP ॲज शोन इन फिगर. आणि त्यामुळे काय होणार, जो डायोड यूज केलेला आहे UJT तो फॉरवर्ड बायसला ऑन होणार, फॉरवर्ड बायसला कंडक्ट होणार आणि त्यामुळे UJT टर्न होणार. VE इन्क्रीज झाल्यामुळे काय होणार, UJT टर्न होणार. इट प्रोव्हाइड्स लो रेजिस्टन्स डिस्चार्ज पाथ अँड द कपॅसिटर डिस्चार्जेस रॅपिडली. जसं UJT टर्न ऑन होईल तसा कपॅसिटर पुन्हा काय होणार, डिस्चार्ज होणार आणि VE असेल तो पुन्हा काय होणार, डिक्रीज होत जाणार, मिनिमम व्हॅल्यूला डिक्रीज होणार.
आणि परत त्याच्यामुळे काय होणार, UJT गोज टू टर्न ऑफ, आणि ही प्रोसेस रिपीटेडली फॉलो होत राहणार. फर्स्ट काय केलं, आपण पॉवर जेव्हा अप्लाय केली VBB थ्रू, त्यावेळेला UJT ऑफ असणार आणि कपॅसिटर CT काय होणार, इन्क्रीज होणार थ्रू रजिस्टर RT. त्यामुळे इमिटर व्होल्टेज असेल VE, तो इन्क्रीज होणार, आणि तो इन्क्रीज झाल्यामुळे UJT डायोड असेल तो टर्न ऑन होणार, आणि UJTसुद्धा टर्न ऑन होणार. आणि जेव्हा UJT टर्न ऑन होईल तेव्हा कपॅसिटर डिस्चार्ज होत जाईल आणि VEसुद्धा डिक्रीज होत जाईल मिनिमम व्हॅल्यूला, आणि VE डिक्रीज झाल्यामुळे UJT परत ऑफ होणार, आणि हीच प्रोसिजर कंटिन्युअसली रिपीट होत राहणार. दिस इज द वर्किंग ऑफ टाइम बेस्ड जनरेटर. ह्या तुम्ही पाहू शकता आउटपुट वेवफॉर्म्स आहेत. आउटपुट म्हणजे आपल्याला काय मिळणार आहेत, सॉटूथ वेवफॉर्म मिळणार आहेत. तर फर्स्ट काय असणार आहे, UJT टर्न ऑफ असणार आहे, त्यामुळे तो झिरोला असेल, आणि जसं जसं VE इन्क्रीज होत जाईल तसं UJT टर्न ऑन होणार, आणि तो VBBपर्यंत रीच होणार. दॅट इज स्लोली इन्क्रीजेस स्लोली डिक्रीजेस इन्क्रीजेस डिक्रीजेस, आणि आपल्याला एक सॉटूथ वेवफॉर्म मिळणार आउटपुट वेवफॉर्म म्हणून. नेक्स्ट पॉईंट आहे ड्युअल ट्रेस ऑसिलोस्कोप. ह्या स्लाईडमध्ये तुम्ही त्याची डायग्रॅम पाहू शकता. त्यामध्ये बघा, प्री ॲम्प्लिफायर अँड अटेन्युएटर यूज केलेले आहेत, चॅनेल ए अँड चॅनेल बी. ड्युअल ट्रेस ऑसिलोस्कोप, ऑसिलोस्कोपमध्ये काय असतात, दोन चॅनेल असतात, चॅनेल ए आणि चॅनेल बी. त्यानंतर डिले लाईन यूज केलेल्या आहेत, इलेक्ट्रॉनिक स्विच आहे, व्हर्टिकल ॲम्प्लिफायर आहे, हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर आहे, स्वीप जनरेटर आहे अँड ट्रिगर सर्किट आहे. आपण त्याचं ऑपरेशन स्टडी करूयात. द अबव फिगर शोज द ब्लॉक डायग्राम ऑफ ड्युअल ट्रेस ऑसिलोस्कोप. द CRO हॅज अ सिंगल इलेक्ट्रॉन गन हूज इलेक्ट्रॉन बीम इज स्प्लिट इन टू टू बाय अँड इलेक्ट्रॉनिक स्विच. देर इज वन कंट्रोल फॉर फोकस अँड अनादर फॉर इंटेन्सिटी. टू सिग्नल्स आर डिस्प्लेड सायमल्टेनियसली. द सिग्नल्स पास थ्रू आयडेंटिकल व्हर्टिकल चॅनेल्स फॉर व्हर्टिकल ॲम्प्लिफायर्स. Each channel has its own calibrated input attenuator and positioning control so that the amplitude of each signal can be independently adjusted. A mode control switch enables the electronic switch to operate in two modes, that is alternate and chop mode. When the switch is in alternate position, the electronic switch feeds each signal alternately to vertical amplifier. The electronic switch alternately connects the main vertical amplifier to channels A and B and adds different DC component to each signal. आपण डायग्रॅमवरून स्टडी करूयात ऑपरेशनचं. तर हा काय आहे, ड्युअल ट्रेस ऑसिलोस्कोप आहे. ह्यामध्ये काय असणार आहे, ह्या CRO हॅज अ सिंगल इलेक्ट्रॉन गन हूज इलेक्ट्रॉन बीम इज स्प्लिट इन टू टू बाय इलेक्ट्रॉनिक स्विचेस. म्हणजे ह्यामध्ये एकच सिंगल इलेक्ट्रॉन गन असणार आहे, त्यामधून जो इलेक्ट्रिक बीम प्रोड्यूस होईल तो स्प्लिट होणार आहे आणि तो दोन चॅनेल स्विच थ्रू दोन चॅनेलला जाणार आहे. तर बघा, त्या प्री ॲम्प्लिफायर अँड अटेन्युएटर यूज केलेले आहेत दोन. तर प्री ॲम्प्लिफायर अटेन्युएटरचा यूज काय, टू रिड्यूस द ॲम्प्लिट्यूड ऑफ सिग्नल. सिग्नलचा जो आपण चॅनेल एला किंवा चॅनेल बीला जे आपण सिग्नल देणार आहोत, इनपुट सिग्नल, त्याचा ॲम्प्लिट्यूड रिड्यूस करण्याचं काम कोण करणार आहे, अटेन्युएटर करणार आहे. त्यानंतर पुढे डिले लाईन यूज केलेलं आहे, टू प्रोव्हाइड द डिले इन ऑपरेशन और पॉज इन ऑपरेशन. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक स्विच यूज केलेलं आहे. त्याआधी बघा, एक XY मोड, दॅट इज मोड कंट्रोल स्विच यूज केलेलं आहे. आता ते मोड कंट्रोल स्विच कशासाठी यूज केलेला आहे, टू एनेबल्स द इलेक्ट्रॉनिक स्विच. आता पुढे एक इलेक्ट्रॉनिक स्विच दिसते, त्याला एनेबल करण्यासाठी XY मोड, दॅट इज मोड कंट्रोल स्विच यूज केलेला आहे. त्या मोड कंट्रोल स्विचमुळे इलेक्ट्रॉनिक स्विच दोन मोडमध्ये ऑपरेट होणार आहे, दॅट इज अल्टरनेट अँड चॉप मोड. आता अल्टरनेट मोडमध्ये जेव्हा असेल इलेक्ट्रॉनिक स्विच तेव्हा काय होणार, द इलेक्ट्रॉनिक स्विच फीड्स इच सिग्नल अल्टरनेटली टू व्हर्टिकल ॲम्प्लिफायर. म्हणजे काय होणार, एकतर चॅनेल ए किंवा चॅनेल बी असे दोन अल्टरनेट सिग्नल इलेक्ट्रॉनिक स्विच व्हर्टिकल ॲम्प्लिफायरला प्रोव्हाइड करणार. आणि XY मोड स्विच यूज केलेला आहे इलेक्ट्रॉनिक स्विच आणि हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर. म्हणजे एकतर
चैनल ए किंवा चैनल बी कडून आलेले सिग्नल वर्टिकल एम्प्लीफायरला जातील किंवा हॉरिझॉन्टल, वर्टिकल सिग्नल असतील ते वर्टिकल कडे जातील, हॉरिझॉन्टल सिग्नल असतील ते हॉरिझॉन्टल एम्प्लीफायर कडे जातील। आणि एम्प्लीफायर करणार काय करणार तर वीक सिग्नलची स्ट्रेंथ इन्क्रीज करणार। त्यानंतर स्वीप जनरेटर यूज केलेला आहे कशासाठी, टू प्रोड्यूस द सॉटूथ व्होल्टेज। त्यानंतर ट्रिगर सर्किट यूज केलेला आहे ज्याला आपण इनपुट म्हणून देतो ट्रिगर, और एक्सटर्नल लाइन ट्रिगर किंवा एक्सटर्नल ट्रिगर दिलेला आहे। ट्रिगर सर्किट यूज केलेला आहे टू टर्न ऑन द स्वीप जनरेटर। दिस इज द ऑपरेशन ऑफ ड्युअल ट्रेस ऑसिलोस्कोप। त्याचे वेवफॉर्म तुम्ही पाहू शकता, इनपुट वेवफॉर्म्स आहेत वरती सॉटूथ वेवफॉर्म। जेव्हा डिले असेल तेव्हा तो टर्न ऑफ असेल, चॅनेल ए चॅनेल बी, चॅनेल ए चॅनेल बी, चॅनेल ए ऑन असेल तेव्हा आउटपुटला पण मिळणार आपल्याला पॉझिटिव्ह वेवफॉर्म, चॅनेल बी असेल ऑन असेल तेव्हा आउटपुटला आपल्याला पॉझिटिव्ह वेवफॉर्म मिळेल, आणि जेव्हा डिले यूज केला जाईल त्यावेळेला निगेटिव्ह वेवफॉर्म मिळेल। नेक्स्ट आहे ड्युअल बीम सी आर ओ। त्याची डायग्राम आपण ह्या स्लाइडमध्ये पाहू शकता, बऱ्यापैकी सेमच आहे। ह्यामध्ये सुद्धा प्री ॲम्प्लिफायर अटेन्युएटर यूज केलेला आहे, चॅनल ए चॅनल बी, मेन वर्टिकल ॲम्प्लिफायर असेल, मेन वर्टिकल ॲम्प्लिफायर दोन असतील यामध्ये, आणि हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर एकच यूज केलेला आहे बिकॉज इट इज अ सी आर टी स्क्रीन। स्वीप जनरेटर असेल आणि ट्रिगर सर्किट असेल। आपण त्याचे ऑपरेशनचं स्टडी करूयात। ऑपरेशन, द ड्युअल बीम सी आर ओ uses two completely separate electron beams, two sets of VDPs and a single set of HDP. VDP and HDP means vertical deflection plate and horizontal deflection plate. Only one beam can be synchronized at one time, since the sweep is the same for both signals, that is a common time base is used for both beam. Therefore, the signals must have the same frequency or must be related harmonically in order to obtain both beams locked on the CRT screen. For example, the input signal of an amplifier can be used as a single signal A and its output signal as a signal B. तर आपण डायग्रामवरून स्टडी करूयाचा। फर्स्ट बघा, इथे CRT स्क्रीन यूज केलेले आहे आणि ड्युअल ट्रेस ऑसिलोस्कोप आणि ड्युअल बीम सी आर ओमध्ये डिफरन्स काय, तर ड्युअल ट्रेस ऑसिलोस्कोपमध्ये सिंगल इलेक्ट्रॉन गन यूज केलेले असते आणि ड्युअल बीम सी आर ओमध्ये टू कम्प्लिटली सेपरेट इलेक्ट्रॉन बीम्स यूज केलेले असतात, दोन सेपरेट इलेक्ट्रॉन गन यूज केलेले असतात। आणि त्यामध्ये काय असतात, दोन सेट्स, टू सेट्स ऑफ व्ही डी पीज, म्हणजे दोन व्हर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट्स असतात आणि एक सिंगल हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन प्लेट्स असते। बाकी वर्किंग सेम आहे। प्री ॲम्प्लिफायर अटेन्युएटर काय करणार, रिड्यूस द ॲम्प्लिट्यूड ऑफ द इनपुट सिग्नल, डिले लाईन प्रोव्हाइड्स डिले, व्हर्टिकल ॲम्प्लिफायर काय करणार, इट ॲम्प्लिफाईज द व्हर्टिकल सिग्नल, हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर ॲम्प्लिफाईज द हॉरिझॉन्टल सिग्नल अँड इट गिव्स टू सी आर टी स्क्रीन टू डिस्प्ले। त्यानंतर स्वीप जनरेटर काय करणार, इट प्रोव्हाइड्स द सॉटूथ व्होल्टेज और सॉटूथ वेवफॉर्म। त्यानंतर ट्रिगर सर्किट काय करणार, इट टर्न ऑन द स्वीप जनरेटर। नेक्स्ट आहे डिजिटल स्टोरेज ऑसिलोस्कोप, दॅट इज डी एस ओ। आता सी आर ओ आणि डी एस ओमध्ये काय डिफरन्स आहे, तर सी आर ओमध्ये आपण वेवफॉर्म किंवा काही असेल ते ॲनालॉग फॉर्ममध्ये आपण स्टडी करत असतो, पण डी एस ओमध्ये काय असतं, डिजिटल फॉर्ममध्ये आपण सगळ्या वेवफॉर्म ऑब्झर्व करतो। म्हणजेच काय, तर आपण डिजिटली त्याला इनपुट देऊ शकतो, डिजिटली आउटपुट ऑब्झर्व करू शकतो, अँड डी एस ओ इज इझी दॅन सी आर ओ। तर त्याची ब्लॉक डायग्राम तुम्ही पाहू शकता या स्लाइडमध्ये। त्यामध्ये बघा काय काय ब्लॉक्स आहेत, इनपुट सिग्नल दिलेला आहे ॲम्प्लिफायरला, त्यानंतर त्याचं ॲम्प्लिफायरचं आउटपुट टू वेमध्ये डिवाईड केलं, एक तर डिजिटायझरला दिलं आणि ट्रेगरला दिलं। डिजिटायझर मेमरी, ॲनलायझर सर्किटरी, वेवफॉर्म रिकन्स्ट्रक्शन, त्यानंतर इकडे आहे सी आर टी स्क्रीन, हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर, टाईम बेस, ट्रिगर अँड क्लॉक। तर त्याचं आपण वर्किंग स्टडी करूयात, ऑपरेशन स्टडी करूयात। ऑपरेशन, अ डिजिटल ऑसिलोस्कोप ॲडजस्टेड द इनपुट सिग्नल इज दॅट ऑल सबसिक्वेंट सिग्नल्स आर डिजिटल,
A conventional CRT is used and storage occurs in electronic digital memory. The input signal is digitized and stored in memory in digital form. In this stage, it is capable of being analyzed to produce a variety of different information. To view the display on CRT, the data from memory is reconstructed in analog form. Digitizing occurs by taking a samples of the input waveform at a periodic intervals. In order to ensure that no information is lost, sampling theory states that the sampling rate must be at least twice as fast as the highest frequency in input signal. If this is not done, then an aliasing will result. This requirement for a high sampling rate means that the digitized, which is an ADC, must have a fast conversion rate. आपण डायग्रामवरून ऑपरेशन स्टडी करूयात. फर्स्ट बघा, इनपुट सिग्नल दिलेला ॲम्प्लिफायरला, तो काय करणार, इनपुट सिग्नलची जर स्ट्रेंथ वीक असेल तर स्ट्रेंथ इन्क्रीज करण्याचं काम ॲम्प्लिफायर करणार. त्यानंतर डिजिटायझर काय करणार, तर जो सिग्नल असेल त्याला डिजिटल फॉर्ममध्ये कन्वर्ट करणार. मेमरी काय करणार, मेमरी माहिती आहे तुम्हाला, मेमरी कशासाठी यूज करतात, टू स्टोअर द इन्फॉर्मेशन ऑर टू स्टोअर द डाटा. इथे काय करणार, मेमरी जो सिग्नल असेल ॲम्प्लिफायरकडून आलेला तो स्टोअर करणार. त्यानंतर ॲनालायझर सर्किटरी इज इट गिव्ज व्हरायटी ऑफ डिफरंट इन्फॉर्मेशन, म्हणजे जी आपल्याला इनपुट सिग्नलकडून इन्फॉर्मेशन येते त्या इन्फॉर्मेशनची आपल्याला व्हरायटी तो प्रोड्यूस करणार, प्रोव्हाइड करणार. त्यानंतर वेवफॉर्म रिकन्स्ट्रक्शन, हे काय करणार, डिजिटल इंटू ॲनालॉग वेवफॉर्ममध्ये कन्वर्ट करणार. जे डिजिटल फॉर्ममध्ये सिग्नल येतात त्याला ॲनालॉग फॉर्ममध्ये कन्वर्ट करणार. त्यानंतर इकडे बघा, टाईम बेस सर्किटरी आहे, त्याला क्लॉक प्रोव्हाइड केलेला आहे टू प्रोव्हाइड द टाईम टू दिस प्रोसेस. त्यानंतर ट्रिगर सर्किट कशाला यूज केलं आहे, तर टू ऑन द टाईम बेस. त्यानंतर हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर यूज केलेलं आहे टू ॲम्प्लिफाय द हॉरिझॉन्टल सिग्नल्स. आणि हे सगळे सिग्नल जे येतील आउटपुटला ते सी आर टी स्क्रीनवर डिस्प्ले होणार. त्यानंतर नेक्स्ट आहे फीचर्स ऑफ डी एस ओ. सॅम्पलिंग रेट असेल त्याचा 20 मेगा सॅम्पल्स पर सेकंड पर चॅनल. सॅम्पलिंग रेट त्याचा म्हणजे आउटपुट वेवफॉर्मसाठी. नंतर प्री ट्रिगर रेट असेल 25%, 50%, 75% फॉर सिंगल शॉट रोल नॉर्मल. ट्रिगरिंगचे जे रेट आहेत ते काय असणार आहेत, 25%ला असेल, 50%ला आणि 75%ला असेल. रोल मोड असेल कंटिन्युअस अँड सिंगल शॉट विथ प्री ट्रिगर ऑफ 25%, 50% अँड 75%. सिंगल शॉट असेल 0.5 मायक्रोसेकंड शॉट, स्टार्टिंग शॉट असेल तो. डिजिटल स्वीप रेट असेल 0.5 मायक्रोसेकंड पर सेंटीमीटर टू 50 सेकंड पर सेंटीमीटर. डिजिटल रेट असेल तो किती असणार आहे, 0.5 मायक्रोसेकंड पर सेंटीमीटर टू 50 सेकंड पर सेंटीमीटर. त्यानंतर नेक्स्ट ॲप्लिकेशन्स ऑफ डी एस ओ. डी एस ओचे ॲप्लिकेशन्स सेम सी आर ओ टाईप्सच असणार आहेत सगळे. इन अ रडार सच अज एरोप्लेन, शिप एक्सेट्रा, टू चेक द फॉल्टी कॉम्पोनंट्स इन व्हेरियस सर्किट्स. इन मेडिकल फील्ड्स टू मेजर ए सी ॲज वेल ॲज डी सी व्होल्टेजेस अँड करंट. टू ॲनालाइज टी व्ही वेवफॉर्म्स. टू मेजर इंडक्टन्स. टू मेजर फ्रिक्वेन्सी, टाईम पिरियड, टाईम इंटरवल्स बिटवीन सिग्नल्स एक्सेट्रा. टू ऑब्झर्व व्ही आय कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ डायोड्स अँड ट्रान्झिस्टर्स. टू सेव्ह सिग्नल्स सो दॅट इट कॅन बी प्रोसीड. टू ऑब्झर्व द रेडिएशन पॅटर्न जनरेटेड बाय ट्रान्समिटिंग अँटिना ऑसिलोस्कोप. म्हणजे डी एस ओसुद्धा आपल्याला सी आर ओसारखाच यूज होतो. एकतर रडारमध्ये एरोप्लेन किंवा शिप्स असतात त्यांच्या त्यासाठी. मेडिकल फील्डमध्ये होतो, टी व्हीसाठी होतो मेडिकल फील्ड. ए सी टू मेजर ए सी डी सी व्होल्टेज ऑर करंटसाठी. टू ऑब्झर्व वेवफॉर्म्स ऑफ डायोड ऑर ट्रान्झिस्टर एक्सेट्रा. नेक्स्ट पॉईंट आहे फंक्शन जनरेटर. त्याची डायग्राम बघू शकता तुम्ही. त्यामध्ये ब्लॉक बघा, एकतर एक्सटर्नल फ्रिक्वेन्सी कंट्रोल असेल, नंतर फ्रिक्वेन्सी कंट्रोल नेटवर्क असेल, अप्पर कॉन्स्टंट करंट सोर्स, लोअर कॉन्स्टंट करंट सोर्स, इंटिग्रेटर यूज केलेला आहे, कपॅसिटर यूज केलेला आहे. त्यानंतर व्होल्टेज कंपॅरेटर मल्टी व्हायब्रेटर आहे, रेझिस्टन्स डायोड शेपिंग सर्किट आहे. त्यानंतर आउटपुट ॲम्प्लिफायर 1, आउटपुट ॲम्प्लिफायर 2 ऑपरेशन स्टडी करूया आपण. अ फंक्शन जनरेटर इज अन इन्स्ट्रुमेंट दॅट
delivers a choice of different waveforms whose frequencies are adjustable over a wide range. The most common output waves are sine, triangular, square and sawtooth waves. The frequencies of these waveforms may be adjusted from a fraction of a hertz to several hundreds of hundred kilohertz. The various outputs of the generator may be available at the same time. For example, a square wave can be provided for linearity measurements in an auto system, and simultaneously sawtooth output may be used to drive the horizontal deflection amplifier of an oscilloscope, providing a visual display of the measurement results. The capability of a function generator to phase lock to an external signal source is the other useful feature. One function generator may be used to phase lock the other function generator, and the two output signals can be displayed in phase by an adjustable amount. तर बघा वर्किंग बघा त्याचं. एक तर फंक्शन जनरेटर कशासाठी यूज करतो आपण, टू सिलेक्ट द सिग्नल, दॅट इज एक तर साईन वेव असेल, स्क्वेअर वेव, ट्रायंग्युलर वेव, सॉटूथ वेव, असे वेगवेगळ्या प्रकारचे वेवफॉर्म आपण सिलेक्ट करू शकतो. त्यामध्ये आपल्याला फ्रिक्वेन्सीसुद्धा ॲडजस्ट करता येते, एक हर्ट्सपासून किलो हर्ट्सपर्यंत, म्हणजे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपण फ्रिक्वेन्सी ॲडजस्ट करू शकतो. तर इथे नॉब दिले आहेत आणि फ्रिक्वेन्सी कंट्रोल नेटवर्क, त्यामध्ये आपण फ्रिक्वेन्सी ॲडजस्ट करू शकतो. अप्पर कॉन्स्टंट करंट सोर्स आणि लोअर कॉन्स्टंट, जेव्हा अप्पर आपल्याला हायर करंट ॲडजस्ट करायचं असेल तेव्हा अप्पर कॉन्स्टंट करंट सोर्स यूज होईल, आणि लोअर कॉन्स्टंट कशासाठी होणार, लोअर करंट ॲडजस्टिंगसाठी. त्यानंतर व्होल्टेज कंपॅरेटर मल्टी व्हायब्रेटर, त्यामध्ये आपल्याला बघा त्या ब्लॉकमधून आपल्याला स्क्वेअर वेव जनरेट होणार, आणि जो इंटिग्रेटेडकडून डायरेक्ट आउटपुट येईल त्याला काय मिळणार, आपल्याला ट्रायंग्युलर वेव. त्यानंतर रेझिस्टन्स डायोड शेपिंग सर्किट, त्यामध्ये आपल्याला वेवफॉर्म शेप मध्ये फॉर्म होणार, दॅट इज साईन वेव मध्ये फॉर्म होणार, नंतर आपल्याला त्यातून आउटपुट मिळणार. नेक्स्ट, स्पेसिफिकेशन ऑफ फंक्शन जनरेटर वेवफॉर्म्स, साईन वेव, स्क्वेअर वेव, पल्स, ट्रायंग्युलर अँड सॉटूथ और रॅम्प वेवफॉर्म्स. आउटपुट लेवल असेल 10 or 12 व्होल्ट्स पीक टू पीक. आउटपुट इम्पॅडन्स असेल 50 ओहम. डी सी ऑफसेट असेल +5 volt to -5 volt. फ्रिक्वेन्सी रेंज असेल, लोअर फ्रिक्वेन्सी लिमिट असेल below 1 hertz, ऑफन 0.1 or 0.2 hertz. अप्पर फ्रिक्वेन्सी लिमिट असेल around 1 megahertz up to 20 megahertz or मोर. फ्रिक्वेन्सी स्टॅबिलिटी असेल around 0.1% per hour. तर वेवफॉर्म मिळतील आपल्याला ह्यामध्ये वेगवेगळ्या टाईपच्या. आउटपुट लेवल डिसाईड केलेले 10 to 12 volts पीक टू पीक. आउटपुट इम्पेडन्स डिफाईन केलेले 50 ओहम. डी सी ऑफसेट असेल. फ्रिक्वेन्सी रेंज डिफाईन केलेले आहेत. ह्या सगळ्या फ्रिक्वेन्सी स्टॅबिलिटी आहे, हे सगळे स्पेसिफिकेशन आहेत फंक्शन जनरेटरचे. नेक्स्ट आहे ॲप्लिकेशन्स ऑफ फंक्शन जनरेटर टू टेस्ट अँड इलेक्ट्रिकल ऑर इलेक्ट्रॉनिक सर्किट्स. टू जनरेट पेरियॉडिक सिग्नल फॉर कम्प्युटर्स अँड कंट्रोल सिस्टीम. इट वर्क्स ॲज अ टायमर. ट्रबल शूटिंग, मेजरिंग द ESR ऑफ कपॅसिटर इन सर्किट. रिस्पॉन्स टेस्टिंग बाय स्वीपिंग. रिस्पॉन्स टेस्टिंग बाय युझिंग स्क्वेअर वेव, पल्स अँड नॉईज. तर वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट टेस्ट करण्यासाठी इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक सर्किटमध्ये फंक्शन जनरेटर यूज होतो, किंवा पेरियॉडिक सिग्नल डिफाईन करण्यासाठी सुद्धा हा फंक्शन जनरेटर यूज होतो टू ॲडजस्ट द फ्रिक्वेन्सी. नेक्स्ट आहे स्पेक्ट्रम ॲनालायझर, त्याची डायग्राम तुम्ही बघू शकता. त्यामध्ये मेन पार्ट बघा, इनपुट दिलेला आहे मिक्सरला, IF ॲम्प्लिफायर आहे, डिटेक्टर आणि व्हिडिओ ॲम्प्लिफायर आहे, व्होल्टेज ट्यून ऑसिलेटर आहे, सॉटूथ जनरेटर आहे, आणि हे सगळे दिलेलं आपण CRT स्क्रीनला. ऑपरेशन बघूया त्याचं. ॲज शोन इन फिगर, सॉटूथ जनरेटर प्रोव्हाइड्स द सॉटूथ व्होल्टेज विच ड्राइव्ज द हॉरिझॉन्टल ॲक्सिस एलिमेंट ऑफ द स्कोप, अँड दिस सॉटूथ व्होल्टेज इज द फ्रिक्वेन्सी कंट्रोल्ड एलिमेंट ऑफ द व्होल्टेज ट्यून ऑसिलेटर. ॲज द ऑसिलेटर स्वीप्स फ्रॉम एफ मिनिमम टू एफ मॅक्झिमम ऑफ इट्स फ्रिक्वेन्सी बँड ॲट अ लिनियर रिकरिंग रेट, इट बीट्स विथ फ्रिक्वेन्सी कॉम्पोनंट ऑफ द इनपुट सिग्नल अँड प्रोड्यूस अँड IF व्हेनेवर अ फ्रिक्वेन्सी कॉम्पोनंट इज मेड ड्युरिंग इट्स स्वीप. द फ्रिक्वेन्सी कॉम्पोनंट अँड व्होल्टेज ट्यून ऑसिलेटर फ्रिक्वेन्सी बीट्स टुगेदर टू प्रोड्यूस अ डिफरंट फ्रिक्वेन्सी, दॅट इज IF फ्रिक्वेन्सी, इंटरमिजिएट फ्रिक्वेन्सी. द इंटरमिजिएट फ्रिक्वेन्सी करस्पॉन्डिंग टू द कंपोनंट इज ॲम्प्लिफाईड अँड डिटेक्टेड इफ नेसेसरी,
and then applied to the vertical plates of the CRO, producing a display of amplitude versus frequency. The spectrum produced if input wave is a single tone AM is given in figure. तर ऑपरेशन बघूया आपण. इनपुट कशाला दिलेलं आहे? मिक्सरला. तर मिक्सर कशासाठी यूज करतो आपण? घरीसुद्धा मिक्सर बघतो. ते कशासाठी यूज करतो? वेगवेगळे पदार्थ एकत्र करण्यासाठी. आता इलेक्ट्रॉनिक्समध्ये मिक्सरचा यूज तर एकच आहे, मिक्स करण्यासाठी. पण ह्यामध्ये काय होणार? सिग्नल मिक्स करण्यासाठी इथे मिक्सर यूज केलेला आहे. त्याचा जो आउटपुट आहे तो आय एफ ॲम्प्लिफायर, दॅट इज इंटरमिजिएट फ्रिक्वेन्सी ॲम्प्लिफायर टू इन्क्रीज द स्ट्रेंथ ऑफ विक सिग्नल. नंतर डिटेक्टर अँड व्हिडिओ ॲम्प्लिफायर असेल. डिटेक्टर सिग्नल डिटेक्ट करणार आणि व्हिडिओ काय व्हिडिओ ॲम्प्लिफायर करणार, जे व्हिडिओची स्ट्रेंथ इन्क्रीज करणार. व्होल्टेज ट्यून असेल. त्यानंतर तो सॉटूथ जनरेटर काय करणार? सॉटूथ व्होल्टेज प्रोड्यूस करणार. व्होल्टेज ट्यून ऑसिलेटर काय करणार? एकतर मॅक्झिमम किंवा मिनिमम फ्रिक्वेन्सी व्होल्टेजला तो ट्यून करून देणार. आणि ते सगळं कशावर डिस्प्ले होणार? CRT स्क्रीनला. ॲप्लिकेशन्स ऑफ स्पेक्ट्रम ॲनालायझर यूज्ड वेअर RF टेस्टिंग इज नीडेड. इन डेव्हलपमेंट व्हेरिफिकेशन अँड व्हॅलिडेशन टेस्टिंग यूज्ड इन फॅक्टरीज अँड इन लॅबोरेटरीज. यूज्ड टू रिसीव अँड सिलेक्ट फ्रिक्वेन्सी लेवल्स बेस्ड ऑन सुपर हेटरोडाईन प्रिन्सिपल. यूज्ड ॲट ऑडिओ फ्रिक्वेन्सीज टू ॲनालाइज हार्मोनिक्स ऑफ अ ऑडिओ सिग्नल. हे त्याचे ॲप्लिकेशन्स आहेत. कशामध्ये? RF रेडिओ फ्रिक्वेन्सी सिग्नल असेल तर टेस्ट करण्यासाठी, किंवा सिग्नल डेव्हलपमेंटसाठी, व्हेरिफिकेशनसाठी, व्हॅलिडेशनसाठी यूज केले जातात. किंवा स्पेक्ट्रम ॲनालायझर हा फॅक्टरी किंवा लॅबोरेटरीमध्ये सुद्धा यूज होतो. ऑडिओ फ्रिक्वेन्सी ॲनालायसिससाठी सुद्धा तो स्पेक्ट्रम ॲनालायझर यूज होतो. तर इथे आपला EMIचा थर्ड चॅप्टर, दॅट इज ऑसिलोस्कोप फंक्शन जनरेटर स्पेक्ट्रम ॲनालायझर, हा चॅप्टर संपलेला आहे. जरा तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला नसेल थर्ड चॅप्टरचा, तर तोसुद्धा बघा, तुम्हाला समजेल चॅप्टर 3 कुठले कुठले इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत अकॉर्डिंग टू MSBT. तर हा व्हिडिओ पहा आणि त्यातले इम्पॉर्टंट नोट्स असतील ते सगळे राईट डाऊन करा. थँक्यू.